बघतोय तू काय करतो ऐकलं का? तो बघ आला. 1 तास मी झोपलेली आहे. पहिल्यांदाच मी इतकी झोपलेली आहे. असे पक्षी भरपूर असतात. हे बघा घरातला पण गेले. छान आहे. कुठं लांब जायची गरज नाही ना आपल्याला. मस्तानी ते मस्त झालं पण तळायला काम आहे ना का. या पण फिरायला लागेल. तू नाही येतो. गेलीस का तू आई गेली तू आई गेली बघ ना. इकडे नाही आई बाहेर आहे. तो घरात गेला घरात आहे. आमच्याकडे आज बघा भाड्याची चूल पेटवले. आता गरम पाणी कोण जास्त घेत नाही ना, त्याच्यामुळे त्याला आज बाहेरच पेटवूया. आणि दोघांची मस्ती बघ. वाघ्या बघ, तो बघ ना हा ऍक्टिंग तर बघ. ते बघ झाली. त्या जाळीवरती खेळत बसत होता. असले धावतात बापरे. चला चहा पियाला बाहेर आणू. इथं ह्या साईडला फेक ना बॉल. दोघांची मस्ती बघा चालू आहे. 6:30 वाजले सकाळचे. आता चालले आहे त्यांच्या जागेवरती. ती टॅमॅटोची रोप आहेत ना, तिकडे जाऊन आता का टाइमपास करत बसतात दोघं जण त्या साईडला. इकडे तिकडे जाऊ नका दोघं पण. काल आता आंघोळ घातलेली आहे. सर्व आता लाल लाल होऊन जातील. चला दोघांकडे. हे बघा वाघ्या. हा त्याला काय थोडीशी जागा बस होते ना. अरे रोपांची हे कराल. गेले बाहेर गेले आता. नाही असं सगळं चालू असतं आमच्याकडे. दिवसभर असतं असं. चला आज वार आहे, मंगळवार. बाजारात पण जायचं आहे कुणालच्या बाबांना. आणि कुणालचा क्लास किती काय माहिती लवकर काय. क्लासचं काय टायमिंग सांगू शकत नाही कधी काय ते. आले या परत दोघं जण येतं का ह्या साईडला. तुला तर रताळीला माती टाकायची. आता टाकायची का संध्याकाळी. फावडा जो का तिथे पडलाय. ती बघा ती रताळ्याची वेल आहे ना आपली, किती छान झाली बघा. ती तिकडे तर जरा मातीचा भराव टाकायचा आहे. तिथे कसं पाणी मस्त भेटतं ना. हे बघा ह्या साईडला आहे ना पाण्याचं, त्याच्यामुळे एकदम मस्त वाढली. ती पटापट वाढली. गेल्या महिन्यात लावलेली ना आपण. मग महिन्याभरामध्ये एवढी वाढली. मग नाही अजून तर बराच वेळ आहे तयार व्हायला. मग किती वाढून तिथे म्हणजे मातीचा असा भराव टाकायचा आहे गादी वाफासारखा. कुणाला जेव्हा थोडे रोज टाकतात माती. मी जशी वाढत जाते ना तशी तर टाकत जाते. त्यांना एकदमच टाकून ठेवूया ना, मग बरं पडेल ते. आंघोळीच्या आधी केलेलं चांगलं. मला वाटतं पाण्याची जागा आहे म्हणून तिची चांगली वाढ झाली ना. आता किती महिन्याने रताळे तयार होतात काय माहिती. 6-7 महिने जातात ना. हा मग भरपूर महिने जातात रताळेला. लवकर नाही तयार होत काय ते. तेच तर म्हणते ना 6-7 महिने जातात त्याला. ते विचारायला पाहिजे कोणाला तरी. झाले जमले आहे मस्ती करून. चला घरात या. चला आता
जा पाणी पी जा, तो तिकडे गेला. मागे शोधतोय हा बघा. सावकाश सावकाश. शेरू बघतोय तू काय करतोय, ऐकलं का? तो बघतो आला, तो आला. निरीक्षण करतोय बाबा काय करतोय बघू दे. तो एक घाबरून घरात पळाला आवाज ऐकून. चला बाबा घरातलं काम आटपूया. चला बेटा, खेळायला काय मी खेळत नाही, मी काम करतो. घाबरला होती. काम करतोय मी, खेळत नाही. जा. काय नाही बच्चा खाली खाली बच्चा खाली खाली बच्चा खाली भूक लाव भूक लाव. गाई करा गाई करा गाई करा मग देते. हा गाई करा मग देते. हा झाल्यावरती शाना आहे शेरू माझा. शेरू माझा शाना आहे. वरतीच केल्या. कोण आलंय? काकू आहे. आज चुलीवर चपाती आणि भाजी चवळीच्या शेंगांची. काकू आल्यात काकू. कोण आले त्यांना इकडे बोलाव. वाघ्या शेरूचा नाश्ता करून झाला. या चपाती भाजी. काय नाही करत काय नाही करत. यांना घे दोघांना, ते लाडाने येतात ते. बसा बसा खाली बसा. नाही मी आताच बोलवते म्हणजे दूध म्हटलं अजून आला नाही. तेवढ्यात तुम्ही आलात आवाज तुमचा. आणि हे चार आहेत ना? दोनच. दोनच? हं. एक उपवासा आम्ही वळखीचा ठेवा. पायाचे गुडघे दुखतायत 2 दिवस झाले उभं राहून राहून. तळवे पण तळवे जास्त दुखतात. म्हणजे आज इथे चुलीवर बसून करते. आज उभंच नव्हतं राहायला होत. त्याला झोप नाही आज बघ. शेरू झोपला आहे. घे पिशव्या बघ. हॉर्नला घाबरतो काय. फोन करो काय वस्तू नाही समज मी सांगेन फोन करून. हां फोन करतो तुला. ते कुणालच्या गावात चाललंय बाजारात. आज मंगळवार आहे. मंगळवारचा बाजार. मला यायचं होतं मला बाजारात. इच्छा होती पण काय करणार ह्या दोघांना परत. शेरू वाघ्या परत. त्या दोघांना आता इथे तिथे नेऊन सवय करायला पाहिजे. कुणाल चल. कुणाल पण जातोय. तो आतमध्ये तयार होतोय. त्याला ट्युशनला सोडणार आणि मग ते तिथे बाजारात थांबणार. बाजार करणार आणि येणार. त्याला बघ मग ह्याचं तर लवकर सुटलं ना तर त्याला येताना पण घेऊनच या. मग दोघं संगातच या. मग टाईम जाईल ना बाजारात पण. तो बाहेर गेला. तो बघ ए वाघ्या. हा बघा ह्याने लगेच चान्स मारला बघा. गेला ना आड्याच्या बाहेर. तो मान वर करू वाज घेत. हा पण सगळं निरीक्षण त्याचं चाललेलं असतं. चल आतमध्ये. वर आभाळ बघा कसं दिसतंय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. एकदम शांत शांत घरामध्ये कोणीच नाही आहे ना. वाघ्या आणि शेरूसुद्धा झोपले दोघंजणं. मी आता चालले होते फुलं घ्यायला, देवाची पूजा करायचे. तर कुणालचे बाबा मला वाटतं येईपर्यंत 1 वाजेल आणि जमलं तर कुणाल पण त्यांच्यासोबतच येईल. मग आता 10:30चा क्लास होता. आता बघू किती वाजता सोडतात ते. त्यांना म्हटलं संगातच या तुम्ही. ही फुलं थोडीशी तोडून घेतलेत. आज मोगरा भरपूर फुललेला आहे. चाफा आता थोडासा कमी झाला आहे. तर आता पुन्हा खत पाणी करायला लागणार आहे चाफ्याला. मग तो पण पुन्हा धरेल. ही फुलं की नाही बहुतेक जास्त करून उन्हाळ्यामध्ये येतात. हा ह्या दोघांची ना उठायची वाट बघते मी. याचं भयानक शांतता पण कधी कधी नकोशी वाटते. आपल्याला कसं आवाजाची जास्त सवय नसते पण एकदमच शांत झालं ना मग ते पण असं नको वाटतं. तर म्हणजे दोघंजण आता अर्धा 1 तास तरी झोपतील. उठतील मग अर्ध्या तासामध्ये. मग नंतर परत चालू होईल. तोपर्यंत मी माझं थोडंफार जे काम आहे ना ते करून घेते फटाफट. कोणाचे बाबा पण तेवढंच येतीलच. चला ही बघा झाली देवपूजा करून. कसं प्रसन्न वाटतं ना. मला खूप बरं वाटतं. बाजूला हो.
वाजले किती ते मला पण माहिती नाही, मी पण वेळेचाच अंदाज घेते. मला असं वाटतं 4 4:15 झाले असतील. 1 मिनिट मी जरा बघते मोबाईलमध्ये. चूल बघा आमची धुमसते. वाघ्या आणि शेरू ह्यांच्यासाठी आणलेलं आहे, ते शिजत ठेवलं आहे. आता त्यांच्यासाठी नॉनव्हेज आणलेलं आहे, कुणालचे बाबा घेऊन आलेले आहेत. शिजू दे, सूपसारखं सूप असतं ना तसं, फक्त पाणी टाकून. आणि तुम्हाला भाजी दाखवते काय काय आणले ती. मी नाही घड्याळ दिसत नाही माझ्या मोबाईलमध्ये. एक बाहेर गेला, शेरू बाहेर गेला, वाघ्या इथे आहे. आणि ही बघा आपली भाजी. एक 2-3 भाज्या त्यांना सांगितलं घेऊन ये म्हणून. फ्लावर आणलंय, कोबी दिसते कोबी. आणि नारळ नव्हते आमच्याकडे, एकच नारळ होता घरात, त्यांना म्हटलं घेऊन या. हे बघा नारळ आणलेत, कांदे, बटाटे आणि गवार. आणि हे ॲपल कुणाला लागतात खायला. आणि हा बघा शेरू आलेला आहे. आणि ह्यात आहे कोथिंबीर. कोथिंबीर नव्हती घरात. आणि काय टोमॅटो आणलेत अर्धा किलो. टोमॅटो आहेत आपल्याकडे पण कच्चे, त्याच्यामुळे त्यांना वाटतं घेऊन या. आणि इथे बघा ह्यांची काय काय चाललंय. ते गेलं, ते ऐकलं का, ती क्रीम बामाची बाटली आहे ना, तो बॉक्स घेतला त्यांनी दोघांनी. आणि आता भांडतात ते बघ. आमच्याकडे नाही, सकाळी 11 वाजता लाईट गेली होती. आत्ता 5 मिनटं झाली लाईट आलेली आहे, त्याच्यामुळे काही मला शूटिंग करता आलं नाही. दुपारी फोनला चार्जिंगच नव्हती. आत्ता थोडीशी चार्जिंग केली आणि पुन्हा शूटिंगला सुरुवात केलेली आहे. आणि ते ह्या दोघांचा दंगा चालूच आहे. झोप काढली दोघांनी आणि आता उठले. मी पण आज जवळजवळ 1 तास मी झोपलेली आहे. पहिल्यांदाच मी इतकी झोपलेली आहे, कारण लाईट नव्हती, त्याच्यामुळे फोनला चार्जिंग नाही. आणि चार्जिंग नव्हतं, त्याच्यामुळे मग काय फोनचं काम पण नव्हतं. म्हटलं चला आज आरामच करूया. भरपूर आराम केला आज. आणि आता कुणालचे बाबा उठले झोप काढून, त्याला तर चहा बनवून द्यायचं आहे. थोडंसं माझं काम आहे आपल्या गार्डनमध्ये, पण ते जरा ऊन खाली जाते का वाट बघते. माती थोडीशी टाकायची. मिरचीची रोपं आहेत ना आपली ह्या साईडला, केळीच्या इकडे आहेत ना, ते सकाळी बघितलं माती वगैरे जरा ना कमी झालेली दिसते, म्हणजे मुळं अशी उघडी पडलेली दिसतात. तर थोडीशी म्हटलं माती टाकायला पाहिजे आज. तेवढेच 2 रोपं आपले चांगले राहिलेले आहेत. बाकीची रोपं सगळी ना उन्हामुळे जरा करपल्यासारखे झालेत. भरपूर ऊन लागतं आता. चला आता चहा ठेवूया. चहा ठेवू ना आधी. भाजी ठेवते मला फ्रीजमध्ये. लाईट नसली ना का काही सुचत नाही. आता किती 2 नाही, ते दोघं जण हे करत होते ना, वाघे आणि शेरू, म्हणून मग टाकलं ते चुलीमध्ये. सारखं मग ते तोंडामध्ये घेत जातं ना म्हणून. लाईटवाल्यानं किती 2दा-3दा फोन केला. कुणालने 2दा केला मग अशी बाजारातनं आल्यानंतर, तरी पण काही नाही. नंतरला आता मी जे सर आहेत ना त्यांचे मेन, त्यांना फोन केला 2दा. तेव्हा त्यांनी मग दुसरा नंबर दिला. मग त्या नंबरवरती कुणालने फोन केला, तेव्हा ते आता 5 मिनटात लगेच लाईट आली. लाईटीचा कारभार. हा बरं, झोप किती आली ती. अरे चूल धुमसली माझी. हे बघा पक्षी कसे बघा उठतात. हे बघा पक्षी कसे संध्याकाळच्या वेळेस ना असे पक्षी भरपूर असतात. हे बघा, हे बघा घरातलं पण गेले. किती पक्षी आहेत बाप रे. 5 सव्वा-5 वाजले संध्याकाळचे. आणि चूल मी आता पेटवली, कारण मला हे बघा ही बटाटे आहेत ना उकडत ठेवायचे चुलीवरती. कुणालच्या बाबांना एक वेगळी डिश खायची, बरेच दिवस खाल्लेले नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला बनवते आज. आणि हा बघा हा कचरा मी इतका जमा करून आणला. घराच्या अवतीभोवती सगळं टाकून ठेवलं होतं मला. सगळं मी आता उचललं, प्लास्टिक हे ते टोपलीभर निघाला. आणि अर्ध मी मग असे हे चुलीमध्ये टाकलं. तर अशा पद्धतीने मी करते आणि जाळून टाकते. नाही तर कुठे म्हटलं एवढं फेकून देणार ना आपण. किती मस्त वाटते बा आज. हा काय सुंदर बघा, कसं सुंदर असं आभाळ, रंग वेगळंच. सूर्य मावळला आता. निसर्ग सुंदर आहे बघ. छान आहे. कुठं लांब जायची गरज नाही ना आपल्याला. मस्त वाटतं ना संध्याकाळ. आमचे चंगू मंगू बघ कसे. खाऊ पाहिजे, खाऊ. आमचा ना संध्याकाळचा चहा चाललाय. खाऊन दे ना मला. बसा सर, हवं तर बस. बस तिथे. आज वारा भरपूर सुटलाय ना. बारक्याला पण बघ. मराठा कुठे चहा पाडाल बाबाची ना. मला वाटतं कुठेतरी पाऊस पडतोय वाटतं. हे बघा काय मस्त वाटतंय. तुम्हाला आता मी दुसरीकडनं दाखवते. हे बघा काय सुंदर दिसते बघा.
असं मोकळं आकाश ना किती छान वाटतं. समोर एकदम सॉलिड दिसतंय. हे बघा सगळीकडे असं वेगळे वेगळे रंग. काय ह्यांना बोलायचं, काय खाऊन देत नाही. ते भाकरवडी पण खातात ना. सगळं चकली, भाकरवडी, चिवडा काय देऊ ते, पण ते थोड्या थोड्या प्रमाणात द्यावं लागतं आपण खायला घेतलं का. बस झाला आता. चला चहा प्या. झाला मॅच खेळून झाले. भरपूर जण होते काय. नाही हे दोघं नव्हते आज. अमित नाही नव्हता. मी तुला सगळं पोळा आता सगळे इली की एशा मस्तानी असं मस्त सुंदर आहे बघ. की जाय ते गाणं शूट होतं बायला. छान मस्त सुंदर. एका क्षणामध्ये रंग सगळे चेंज झाले. निसर्गाची सुंदरता आहे ती. देवाने निर्माण केलेली सुंदरता ही आमची सुंदरता. आज मी ना भरपूर निवांत आहे. भरपूर मी आराम केला दिवसभर. आरामच करते आज. आराम करावे, थोडा तरी आराम करायचा जीवाला. नाही आज भरपूर आराम केला मी. दुपारी पण 1-1.5 तास झोपली. कसा आकाश आपली रंगछटा बदलतो टाइम मिनिटाला बघ. मला घरामध्ये हा शेरू घरात गेला. हा तू घरात गेला. ए वाग्यात तू आता गेला दगडी खायला. मारा वा घाण खायची रेशी. कुणाल कुठे. कुणालचा आवाज नाही. तो कुणाल घरात आहे. नाश्ता करतोय. काय ते खात होतं मग. शेंगदाणे टाकलं भाजत, कारण आज बनवणाऱ्या रात्रीच्या जेवणात साबुदाण्याची वडे. सगळं रेडी करून घेते. कुणालच्या बाबांना खाऊशे वाटतात आणि कुणालला, त्याच्यामुळे चला बनवूया फटाफट. कुठे गेले. सगळं मी रेडी करून देणार आहे आणि कुणालच्या बाबा बनवणार आहेत. हो ना. तो फॅन बंद कर आणि ते हे कर. त्यांचे बाऊल उचलते माझ्याकडे. ते बाऊल वाघ्या आणि शेरू ह्या दोघांचं जेवण झालेलं आहे ते बघा. म्हणून त्यांना आता ना कुणाला बाहेर घेऊन चाललंय. जेवण झाल्यानंतर एक राऊंड मारायचं असं. जा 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 जा. तो दादा गेला. जा शेरू जा. आणि इथे कुणालच्या बाबांनी बघा वडे तळायला घेतलेत. हा मग लाल ना झाले वडे मस्त झाले बघ. हे बघा हे एवढं सगळं मी ना रेडी करून ठेवलं. सगळं मी केलेलं आहे, फक्त ते तळतायत ते. मस्त झाले. पण तळायचं काम आहे ना. कसंच आहे काय. नाही नाही पण हे बघ दोघं पण नाही गेले बाहेर. हे बघा नाही आता बाहेर राहू देतो. थोड्या वेळ जातो बाबाबरोबर. तो रोज बाबा घेऊन जातो ना. तो आज माणूस चेंज कसा झाला. आणि माझ्यासाठी मी बघा काय बनवले. ही खिचडी भाताची. तर मला हे असलं काय आवडत नाही. रात्री जेवणामध्ये मला भात हवा. म्हणजे आम्ही शेरू, वाघ्या आणि मी असं तिघांसाठी खिचडी. गॅस स्लो कर आता. बस झालं तापलं तेल आता. हां भरपूर दिवस महिन्याने बनवतो ना. अरे जवळजवळ 5-6 महिने झाले. आपण त्या घरी बनवले. इथे बनवलेले कुठे नाही. बनवलेले मी एकदा. काय नाही बनवलेले. कुणाला बनवलेलं की नाही वडे. तुम्ही लोक तर नाहीच बोलता कधी पण. ते नाही बनवले वडे. तिकडे त्या घरी बनवलेले. थांब मी आता रेसिपी आहे ना मी चेक करते. मला माहिती पडते व्हिडिओमध्ये. असणार आम्हाला माहिती आहे. बनवले नाही असं होणारच नाही. नाही बनवले इथे बोलतो तरी. इकडे आपण खूप दिवसांनी बनवले वडे. ते पण साबुदाणे मला चेक करायचे आहेत म्हणून मी आता ते वड्यांचं प्लॅनिंग केलं. कारण फेण्या मला बनवायच्या होत्या ना. म्हटलं आधी साबुदाणे बघूया बरोबर आहेत का. अजून होऊ दे लाल. कच्चे वाटतं. आता तेल तापलंय. आता ना बारीक याच्यावरती होऊ दे. आता आतमध्ये ना कच्चे राहते. बस हळूहळू सब तेल. चला 11 वाजले आज बघा. सगळं होईपर्यंत कुणालचा आपला चाललंय लॅपटॉपमध्ये अभ्यास. आणि हे बघा शेरू झोपलाय. कुणालचे बाबा पण झोपले. आणि वाघ्या हा बघा किचनमध्ये झोपला आहे. तो माझ्या जोडीला होता. ह्या किचनच्या खाली कोपऱ्यामध्ये बघा त्या ट्रॉली आहे ना तिथे. अशा सगळ्यांच्या जागा फिक्स आहेत आमच्याकडे. चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.